नमस्कार, मी सायली तुम्हा सर्वांचं स्वागत करते। मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण 32 साइजच्या कटोरी ब्लाउजचं डिटेलमध्ये कागदावर कटिंग पाहिलेलं आहे, तर येणाऱ्या दोन व्हिडिओमध्ये आपण या पेपर पॅटर्नचं ब्लाउज पीसवरती कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत। तर हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण की कटोरी ब्लाउजचं शिवण कसं करायचं हे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा। हे मी 2x2 ब्लाउज पीस घेतलेलं आहे। इथे लिहिलेलं असतं 2×2, म्हणजे याचा अर्थ आहे की हे जे ब्लाउज पीस आहे या कपड्यामध्ये स्ट्रेच खूप चांगला आहे, म्हणजे हे ब्लाउज पीस जे आहे हे फिटिंगला खूप छान बसतं ब्लाउज तयार झाल्यानंतर। तर आपण सर्वात आधी याला आपण इस्त्री करून घेणार आहोत। छानपैकी इस्त्री करून घ्यायची आहे आणि नंतरच आपण कटिंगला सुरुवात करायची आहे। पेपर पॅटर्नच्या या फ्रंट भागाचे कापडावरती कटिंग करताना मी जिथे ब्लॅक कलरने मार्किंग केलेलं आहे तिथे तुम्हाला 1/2 इंचाने वाढवून घ्यायचं आहे, आणि बाकीचे जे भाग आहेत म्हणजे मागचा भाग, कटोरी, योग पट्टी, हे जशीच्या तसे आपल्याला कपड्यावरती उतरवून घ्यायचे आहे आणि कटिंग करायला सुरुवात करायची आहे। तर मी अशा पद्धतीने सगळे आखून घेतलेले आहेत आणि कटिंग करून घेत आहे। जिथे जिथे आपण नॉच मारले होते तिथे तिथे तुम्हाला खडूने व्यवस्थित खुणा करून घ्यायचे आहेत। योग पट्टी आपल्याला 4 कापायच्या आहेत, आणि ज्या तुम्हाला चुकीच्या फुल्या दिसत आहेत त्या चुकीच्या फुल्या या कपड्याचा उलट भाग दिसावा म्हणून मी त्या चुकीच्या फुल्या मारलेल्या आहेत। जसं तुम्ही बघू शकतात मी खडूने नॉच वरती व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे। कटोरीचा जो भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने तिरकस ठेवूनच कापायचा आहे, कारण तिरकस कपड्यामध्ये ताण चांगला असतो आणि अंगात ब्लाउज घातल्यानंतर तो चांगला ताणला जातो आणि फिटिंगमध्ये छान बसतो। तुम्ही बघितलं की मी व्यवस्थित खडूच्या खुणा करून व्यवस्थित नॉच मारून घेतलेले आहे प्रत्येक ठिकाणी, याचा उपयोग आपल्याला शिवताना होतो। तसंच ही जी बाही आहे ती मी पूर्ण अजून कट केलेली नाही आहे, ती यासाठी की आपण इथे चेक करून घेणार आहोत आधी की बाही आपल्याला पुरते की नाही। तर हा जो नॉच मारलेला भाग आहे तो पुढचा आहे आणि हा मागचा आहे, तर हा मागचा भाग आहे आणि आपण इथे शिवणार, म्हणून आपण आधी बाही कट करायच्या आधी इथे बघून घ्यायचं की हा जो नॉच आहे कट आहे मागच्या भागाचा आणि बाहीचा तो एकमेकांना लागतोय का। तर हा लागतोय, तर बघा थोडंसं ओढून जर बघितलं आपण तर हा लागतोय इथे, ठीक आहे। त्याचप्रमाणे आपण असं ठेवून सुद्धा बघायचं आहे की आपली बाही पुरते की नाही। तर अशी बाही आपण लावली तर ही बरोबर नॉचला नॉच जोडली जात आहे, म्हणजे ही बाही आपली मागच्या भागाला पुरणार आहे। तसंच आपल्याला पुढच्या भागाला सुद्धा बघून घ्यायचं आहे की आपली बाही पुरते आहे की नाही। तर पुढचा भाग असा ठेवायचा आणि बाही जी आहे ती इथे आपण शिवणार आहे, इथून सुरू करूया। हे नॉच या खुणेवरती मी ठेवलेलं आहे आणि असं बघून घ्यायचं की हे पुरतंय का, तर हे इथे पुरतंय। तसंच आपण इथून असं जोडणार आहोत या पद्धतीने, तर ते सुद्धा जोडतंय का बघायचं, बाही थोडीशी ओढत ओढत न्यायची, थोडंसं 1/2 इंच कमी पडत आहे इथे बघा, थोडंसं कमी पडतंय, ते बाही जोडताना आपण कव्हर करून घेऊ, बाही ओढून लावून घेऊया आपण, ठीक आहे। शिवायला सुरुवात आपल्याला योगपट्टीपासून करायची आहे। तर ज्या 2/2 इंचच्या आपण 4 पट्ट्या कट करून घेतल्या होत्या त्या अशा समोरासमोर ठेवून घेतल्यात आणि खालच्या बाजूने 1/2 इंचावरती मी शिलाई मारणार आहे। तर समोरासमोर मी यासाठी ठेवून घेतल्या की बरोबर समोरासमोरच ते आपल्याला मिळतील, नाहीतर दोघी पण पट्ट्या एका साईडच्या शिवल्या जातील, म्हणून आधी आपण सुरुवातीला त्या समोरासमोर ठेवून घ्यायच्या। योकवर जिथे टीप मारली आहे तिथे आपल्याला व्यवस्थित नख फिरवून त्या ज्या पट्ट्या आहेत त्या सुलट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने।
त्यानंतर कटोरीचा जो भाग आहे त्यावरती आपण ऑलरेडी नॉच आणि बिंदू मारून घेतला होता, तर कात्रीच्या सहाय्याने असं मी दुसऱ्या साईडला पण तो बिंदू ट्रेस करून घेणार आहे. आणि जो कटोरीचा मेन टक्स आहे, मेन डाच आहे, तो मी मारून घेणार आहे. कापडावरती पॅटर्न ठेवून आपण जेव्हा कट केलं होतं तेव्हा मी तिथे खडूच्या साह्याने खुणा करून घेतल्या होत्या, त्यामुळे आपल्याला शिवायला सोपं जातं. नॉच मारल्याने आपल्याला पुन्हा पुन्हा टेप घेऊन ते बघावं नाही लागत की आपल्याला किती इथे घ्यायचं होतं. प्रत्येक कटोरीला आपण त्याचा त्याचा फ्रंट भाग देऊन घेणार आहे आणि कटोरीला जोडून घेणार आहे. कटोरीला फ्रंट जोडताना कटोरी नेहमी खाली ठेवायची आणि फ्रंट हा वरती ठेवायचा. तुम्हाला कटोरीला बिलकुल ओढायचं नाहीये. तुम्हाला जर ओढायचंच असेल तर तुम्ही फ्रंटला ओढू शकता, कटोरीला बिलकुल ओढू नका. या तयार झालेले भाग आपण समोरासमोर ठेवून तयार झालेल्या योगपट्ट्या आपण त्यांना जोडून घेणार आहोत. योगपट्टी आणि फ्रंट दोघांचे सुलट भाग एकमेकांसमोर ठेवून मी योगपट्टी फ्रंटला जोडून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने रोल करून आपल्याला योगपट्टी ही क्लोज करून घ्यायची आहे. योगच्या ओपन भागातून आपल्याला फ्रंटचा संपूर्ण पार्ट काढून घ्यायचा आहे बाहेर अशा पद्धतीने. दुसरा सुद्धा भाग शिवून मी उलटवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट कापून घेतलेला आहे. आता फ्रंट आणि बॅक आपल्याला एकमेकांना शोल्डरला जोडून घ्यायचे आहेत. पाव इंचाचं मार्जिन आपण शोल्डरसाठी ठेवलेलं आहे, परंतु गळ्याच्या बाजूला आपल्याला पाव इंचापेक्षा थोडं जास्त ठेवायचं आहे, म्हणजे आपला गळा उतरणार नाही. प्रत्येक वेळी तुम्हाला हे करायचं आहे, त्यामुळे गळ्याची फिटिंग ही खूप छान बसते. म्हणजे ज्या साईडला आपण बाही जोडतो तिथे पाव इंच आणि गळ्यात जिथे असतो तिथे पावपेक्षा थोडंसं जास्त असं आपल्याला शोल्डर एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. आता बॅकचे जे डाच आहेत अर्धा अर्धा इंचाचे आणि 4 इंच उंचीचे ते आपल्याला शिवून घ्यायचे आहेत. आता बॅकला आपल्याला कमरपट्टी लावायची आहे, तर उरलेले जे कापड आहे त्यामधून मी अशा छोट्या छोट्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या मी आता जोडून एक सलग पट्टी तयार करून घेणार आहे. सलग पट्टी तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने पाव इंच मी दुमडून घेणार आहे. या पाव इंचावरती आपल्याला हात शिलाई करायची आहे. पाव इंचाची पट्टी दुमडून घेतल्यानंतर ही जी तयार पट्टी आहे ती मी बॅकला जोडून घेणार आहे. ही पट्टी बॅकला जोडण्याआधी आपण फ्रंट आणि बॅक हे दोघं जोडून बघणार आहोत की लहान मोठे तर होत नाहीये ना, कारण बऱ्याच वेळा शिवल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की मागचा आणि पुढचा भाग हा कमी जास्त झालाय,
तर तो याचमुळे होतो की आपण पुन्हा पुन्हा चेक नाही करून बघत, तर कमरपट्टी लावण्याच्या अगोदर मी चेक करून घेतलेला आहे आणि जिथपर्यंत फ्रंट येतोय तिथेच मी ही कमरपट्टी जोडणार आहे, म्हणजे आपला जो बॅक आणि फ्रंट आहे तो अगदी जुळून येणार आहे। कमरपट्टी बॅकला जोडल्यानंतर मी याच्यावरती एक दाबटीप मारलेली आहे। दाबटीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला 5 नंबरची टीप मारून घ्यायची आहे, ज्यामुळे आपल्याला हात शिलाई करायला सोपं जाणार आहे। बाही जोडण्यासाठी आपल्याला आधी ही बाही जी कट केलेली आहे ती बघायची आहे। मी इथे खुणा करून घेतलेले आहे, म्हणजे ही उलटी बाजू आहे आणि इथे मी नॉचेस मारून घेतलेले आहेत। तर इथे तुम्ही बघू शकता हे हा फिटिंगचा नॉच आहे आणि हा पुढच्या मुंड्याचा नॉच आहे, म्हणजे हा भाग पुढे आला पाहिजे। तर मी हे ओपन करून घेईल असं। तर हा ब्लाउजचा सरळ भाग आहे, शोल्डर मी जोडून घेतलेले आहेत। तर ही सरळ बाजू आहे बाहीची आणि हा पुढचा मुंडा आहे। तर आपण बाही अशी ठेवायची आहे। तर बघा हा जो पुढचा मुंडा आहे हा मागे येतोय, म्हणजे ही बाही या भागाची नाही। तर आपण दुसरी बघूया। तर ही जी दुसरी बाही आहे ही सरळ बाही आहे आणि हा सरळ भाग आहे ब्लाउजचा। तर हे मी इथे ठेवून घेणार आहे। तर मी इथे नॉच मारलाय, हा आहे पुढचा, हे बरोबर हा जो नॉच आहे तिथे मी शोल्डरची शिलाई घेणार आहे। शोल्डरची शिलाई आपल्याला मागच्या बाजूला ठेवायची आहे। शोल्डरची शिलाई जी आहे ती आपल्याला मागच्या साईडने ठेवायची असते आणि शोल्डरच्या शिलाईवरती मी हा नॉच असा ठेवलेला आहे। आणि मी सुरुवातीला बघून घेणार आहे की हे ही बाही जी आहे ती पुरणार, आणि सुरुवातीला मी बघणार आहे की ही बाही पुरते की नाही। तर ही बाही अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे। ही मध्ये ठेवून मी शिवून घेणार आहे। तर आपल्याला बाही शिवून घ्यायची आहे। शिवत असताना तर ही बाही मी इथून इकडे आणि इकडून इकडे शिवून घेणार आहे। जर तुम्हाला ओढायचं असेल, म्हणजे हा भाग ब्लाउजचा भाग किंवा बाहीचा भाग ओढायचा असेल, तर तुम्हाला इथे ओढायचं आहे। म्हणजे जर बाही कमी पडत असेल तर तुम्हाला या भागावरती बाही ओढायची आहे इथे। जर तुम्हाला बाही ओढायची वेळ आली तर तुम्हाला या बाजूला आणि या पोर्शनमध्ये एवढ्याच भागात बाही ओढायची, तुम्हाला इथे बिलकुल बाही ओढायची नाही आहे। आणि जर तुम्हाला हा भाग ओढायचा असेल, म्हणजे ब्लाउजचा भाग ओढायचा असेल, तर हा जो गोलाकार आहे एवढा त्याच्यातच तुम्हाला ही बाही ओढायची असते। बाकीच्या भागात तुम्ही हा भाग बिलकुल ओढायचा नाही। तर आपण बाही जोडून घेणार आहोत। आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे। तर बाहीची उंची आहे 5 इंच आणि आपण अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे हात शिलाईसाठी। तिथे मी असा एक कट मारलेला आहे। वरती 1/2 इंच सोडणार आहे मी शिलाईसाठी आणि तिथून 5 इंचावर मी खूण केलेली आहे।
पाव इंचाची अशी पट्टी मारून घेणार आहे आणि त्यानंतर मी 5 नंबरची टीप मारून घेणार आहे। ही तयार झालेली बाही आपल्याला ब्लाउजला जोडून घ्यायची आहे। तर इथे मी जो कट मारला होता, नॉच मारला होता, कटिंग करताना आपण बघितलेला आहे। तर हे जे कट्स आहेत ते खूप उपयोगाचे आहे, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते। तुम्ही या कट्सला मारायची सवय करून घ्या, ज्यामुळे आपलं काम सोपं होतं। तर अशा पद्धतीने मी मध्यावर बाही ठेवून एक साइड शिवून घेतलेली आहे आणि सेम टू सेम मी दुसऱ्या साइडने सुद्धा शिवून घेणार आहे। जर तुम्हाला डाउट येत असेल की बाही पुरणार नाहीये, तर तुम्ही अशा पद्धतीनेच बाही लावा, म्हणजे आधी एक साइड शिवायची आणि नंतर दुसरी साइड, म्हणजे आधी पुढचा मुंडा शिवायचा आणि मग नंतर मागचा मुंडा शिवायचा। दोन टीप मारून मी बाही पूर्ण पॅक करून घेतलेली आहे। बाही जोडून झाल्यावरती आपल्याला मागचा आणि पुढचा भाग एकदा चेक करून घ्यायचा आहे की लहान मोठा तर होत नाहीये ना। शक्यतो होणार नाही, कारण की आपण कमरपट्टी लावताना एकदा चेक केलं होतं आणि बरोबर पाव पाव इंचाचं मार्जिन ठेवूनच आपण बाही जोडून घेतलेली आहे। त्यामुळे बाहीचे जे टोक आहेत ते पण एकमेकांना जुळतायत, मुंड्याची शिलाई आणि कमरेचा भाग सुद्धा एकमेकांना जुळतोय। शिवण्याआधी तुम्हाला एकदा चेक करायचं असतं की कुठे कमी जास्त तर होत नाही।